Join Stella Academy, Goa's best coaching for IIT, JEE and medical exam preparation. Best online learning experience only at Stella Online Courses. Call us now. जर आपण पाहिलं तर शेती पाठोपाठ रोजगार देण्याचं काम जास्तीत जास्त कोण करत असेल तर हातमाग. आपण पाहिलं तर आज हातमाग क्षेत्रात कितीतरी लोक कार्यरत आहेत, त्याच्या पूरक उद्योग कितीतरी आहेत आणि हातमाग उपरांत विक्री, त्यासाठी लागणारं साहित्य यावर कितीतरी उद्योग अवलंबलेले आहेत. आपण गोव्याचा हातमागाविषयी बघितलं तर स्वातंत्र्यपूर्वकाली गोव्यात हातमाग उद्योग हा भरभराटीला आलेला होता. ते पण कालांतराने त्यांना गोव्यात हातमागासाठी लागणारा कच्चा माल यांची कमतरता भासायला लागली व हळूहळू हातमाग उद्योग गोव्यात आज स्वतंत्र व्यवसाय करण्यासाठी हे प्रशिक्षण घेण्यासाठी अखिल भारतीय पातळीवर गोव्यासाठी 3 कॉलेजेस आहेत. भारतीय हातमाग तंत्रज्ञान संस्थान नावाची, त्यात गोव्याला सेलम तामिळनाडू इथे 1, गदग कर्नाटक इथे 1 व कण्णूर केरळ इथे 1 जागा एक जागा रिझर्व केलेली आहे. त्यासाठी चांगलं विद्यावेतन पण दिलं जातं आणि हे अभ्यासक्रम आहे 10+3 ह्या धर्तीवर आहे आणि ह्या अभ्यासक्रम पूर्ण केल्यानंतर या युवकांना चांगली नोकरी पण मिळते. दैवयोगाने गोव्यातील आजपर्यंत 20-25 विद्यार्थी शिकून येऊन चांगल्या उद्योगावर काम करत आहेत आणि ह्या अभ्यासक्रमाचं वैशिष्ट्य म्हणजे गोव्यात हा हातमाग कार्य आणि वस्त्रोद्योग जास्त प्रमाण नसल्या कारणाने उर्वरित भारत व आंतरराष्ट्रीय पातळीवर त्यांना जास्त रोजगार च्या संधी उपलब्ध आहेत.